सौ अपर्णा विवेक साठे. कुठून आलात? खोपोली. खोपोली. तुम्हाला या लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळाले का? हो मिळाले. किती रुपये मिळाले? 3000 रुपये. तर तुम्हाला काय वाटतं या योजनेबद्दल? अनपेक्षित होतं. म्हणजे फॉर्म तर आम्ही भरला पण अनपेक्षित होतं. अच्छा असे लगेचच पैसे मिळतील ही अपेक्षा नव्हती पण ते खरंच मिळाले आणि कौतुक आहे की एवढ्या सगळ्यांना आम्हाला ह्याचा लाभ मिळतोय. आज आनंद आहे ह्या गोष्टीचा की खरंच त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला हा ही लाभ हा लगेचच मिळवून दिलेला आहे आणि हा त्यांचा पाठिंबा आम्हाला कायम असेल हेही आम्हाला माहिती आहे. माझं नाव स्वाती राळे. मी कळंबोलीवरून आलेली आहे आणि इथे देवाभाऊंनी एक असा महिलांचा जमाव ठेवलेला आहे याच्यासाठी की सगळ्या महिलांना तळागाळातल्या सगळ्या महिलांना गोरगरीब महिलांना प्रत्येकीला पैसे मिळालेत की नाही याच्यासाठी त्यांनी इथे हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर आम्ही त्या योजनेचे लाभार्थी आहोत हे त्यांनी खूप चांगलं काम केलं आहे. गोरगरिबांना थोडी तर हातभार लावून त्यांच्या संसाराला त्यांनी पाठिंबा दिला आहे की महिला काहीतरी ह्याच्यातून करू शकतात म्हणून. तुम्ही कधी फॉर्म भरला? मी 4 जुलैला फॉर्म भरलेला आणि मला काल पैसे मिळाले. म्हणजे हां माझा फॉर्म ॲक्टिव्ह होता. ॲक्टिव्ह झाल्यानंतर काल मला पैसे आले. मला म्हणजे असं वाटत नव्हतं की मला पैसे येतील पण एकूण एका महिलेंना या देवाभाऊ म्हणा अजित पवार दादा म्हणा एकनाथ शिंदे भाऊ म्हणा यांनी प्रत्येकीला पैसे दिलेले आहे. माझं नाव मोहिनी कर्णे. मी कळंबोली विभागातून आलेली आहे. आज आपल्याला जे देवेंद्रजी फडणवीस आहेत त्यांनी आपल्याला इथे यायची संधी दिली. एक प्रकारे ती चांगली संधी मिळाली कोणत्या ना कोणत्या उद्देशातून इथे यायला आम्हाला. तसे तर लाडकी बहीण योजना यातर्फे म्हणजे भरपूर अडचणी आल्या बहिणींना की आपले फॉर्म वगैरे भरण्यामध्ये पण काही आपल्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांनी मदत केली आणि ते फॉर्म वगैरे व्यवस्थित सर्वांचे म्हणजे ॲक्टिव्ह झाले आणि ॲक्टिव्ह झाल्यानंतर आपल्याला 2 दिवसामध्ये माझा फॉर्म 15 ऑगस्टच्या अगोदर ॲक्टिवेट झाला आणि मला 15 ऑगस्टच्या दिवशी मला पैसे आले माझ्या अकाउंटवरती. तरी आपल्याला मी माझ्यातर्फे आणि आपल्या जे लाडकी बहिणी आहेत त्यांच्यातर्फे आपले देवेंद्रजी फडणवीस आपले माननीय एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांचे मनापासून आभार करतो मानते. मेरा नाम उज्मा शेवास शेख है और मैंने लाडकी बहन योजना का फॉर्म 20 जुलाई को भरा है और उसका जो OTP नंबर वगैरह जो भी रजिस्ट्रेशन अप्रूव हो गया उसका मैसेज 4 अगस्त को आया और उसके बाद में अभी पैसे हमारे अकाउंट में आ चुके. इसके लिए मैं लाड़की बहनी का बहुत बहुत शुक्रिया करना चाहती हूँ. धन्यवाद कि इन्होंने इतना अच्छा हमारे लिए ऑफर निकाला हमारी सब बहनों के लिए इतना सोचा उसके लिए मैं धन्यवाद करना चाहती हूँ शुक्रिया करना चाहती हूँ. आपको कोई दिक्कत आई थी क्या फॉर्म भरते समय? नहीं नहीं कोई दिक्कत नहीं आई. उन्होंने जैसे जैसे डॉक्यूमेंट बताया वैसे वैसे हमने लाया और उन्होंने कोई पैसे वगैरह नहीं लिए हमसे. फ्री में ओनली फ्री में सिर्फ सब पूरे पूरे डॉक्यूमेंट्स को प्रॉपर किया सबमिशन कर दिया उसके बाद आराम से हमारा फॉर्म फिलअप हो गया. उसकी कोई दिक्कत कोई परेशानी नहीं. माझं नाव सौविद्या दत्तात्रय करांदे. मी कळंबोलीतून आलेली आहे. लाडक्या बहीण योजनेचा तुम्ही फॉर्म भरला होतात का? हो भरलेला पण आहे आणि त्या फॉर्मचे मला पैसे पण आले. कधी मिळाले साधारण? आता साधारण 2 दिवस झाले मला पैसे आले. तुम्हाला पैसे मिळाल्यानंतर आता काय वाटतं? आता पैसे मिळाल्यानंतर मी आम्हाला असं वाटतंय की हा पहिलाच सरकार आहे की लाडक्या बहिणीला पैसे देणारा जो भाऊ. सुरुवात कशी आहे की नरेंद्र मोदीजी नंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्याच्यानंतर आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नंतर जो लाडका भाऊ म्हणून देवाभाऊचा जय घोष आम्ही आत्ताच केला. तरी पण म्हणजे कसं वाईट देताना काही गोष्टी विसरून जातात तसं अगदी लाडक्याच भाऊला विसरून गेली पण हे चारही भाऊ सगळ्या बहिणींच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले याचा खूप मोठा मला मनापासून आनंद झाला आहे. आणि यापुढे पण या भावांनी एवढी बहिणींची काळजी घ्यावी की आपलं सरकार पुन्हा पुन्हा सरकार येईल या बहिणींची आशीर्वादाची थाप या भावाच्या पाठीवर कायम राहील अशी मी ग्वाही देते. नमस्कार माझं नाव गौरी कोरडे. मी एक स्टुडंट आहे आणि या योजनेबद्दल सांगायचं झालं तर 14 ऑगस्ट रोजी लाडकी बहीण या योजनेचे एकदम 2 महिन्याची रक्कम जसं की 3000 रुपये माझ्या अकाउंटला जमा झाली
त्यावेळेस एवढा आनंद झाला की हे बघून, म्हणजे माझ्यासारख्या अनेक महिलांचे आणि माझ्यासारखे जे स्टुडंट महिला आहेत ज्या की 23, 24, 25 वयाच्या सुद्धा असतील, त्यांनाही या योजनेचा लाभ झालेला आहे. आणि सर्वप्रथम ज्यावेळेस आम्ही फॉर्म भरत होतो त्यावेळेस अनेक जणांच्या अशा कमेंट्स होत्या, म्हणजे विरोधी पक्षच तिथे कोण असतील त्यांच्या अशा कमेंट्स होत्या की तुम्ही हे लाडकी बहीण फॉर्म भरताय पण हे एका निवडणुकीपुरतं मर्यादित आहे किंवा येणाऱ्या फक्त 3 महिन्यापुरतं मर्यादित आहेत. पण ही जरी मनात भीती असली तरी ह्या भीतीला कुठेतरी एक पांघरून घालून आम्ही सरकारवरती, आपल्या नवीन सरकारवरती विश्वास ठेवला आणि हा फॉर्म भरला. त्याचप्रमाणे सरकारने त्यांचा शब्द पूर्णपणे पूर्ण केला आणि आमच्या खात्यात येत्या 14 ऑगस्टला संध्याकाळी 6:28 3000 अशी रक्कम आमच्या अकाउंटला जमा केली. तसेच आपले जे देशाचे पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचेही याला खूप मोठे योगदान आहे. त्यांच्याचप्रमाणे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, तसेच अजित पवार साहेब असतील, या सर्वांचं योगदान एवढं मोलाचं आहे की या तिघांमार्फत म्हणजे आपल्या महायुती सरकार बाबतीत आपल्याला एवढ्या प्रकारे योजनेचा लाभ भेटलेला आहे. हे सर्व बघून मी आणि ज्या अनेक सर्व अनेक लाखो महिला आहेत त्या सर्वांना एवढा आनंद आहे की अशाच योजना अनेक वेगवेगळ्या पद्धतीने सरकारने काढाव्यात आणि असंच महिलांना नेहमी प्राधान्य देऊन त्यांना उच्च शिक्षितपर्यंत प्राधान्य देऊन त्यांना फुल सपोर्ट करावा आणि त्यांना पूर्ण पुढे न्यावं असं मी सरकारला हात जोडून विनंती करते. आणि पुन्हा एकदा तुमचे खूप खूप आभार मानते की तुम्ही महिलांना एवढं सक्षम बनवून तुम्ही छान प्रकारे योजना दिली. धन्यवाद. नमस्ते, मेरा नाम रशिदा सैयद, मैं पलसवा वाडा पार्क से यहाँ पर आई. एक्चुअली मुझे जब ये प्यारी बहन लाडली बहन लाडकी बहन का जब ये फॉर्म आया था तब मुझे ऐसा लगा था कि ये सिर्फ बेसिक लोगों को गुमराह करने वाला कुछ स्कीम होगी. बट फिर भी मैंने एक ट्रायल के लिए मैंने ये फॉर्म ऑनलाइन भरा ये सोचकर कि ठीक है देखते क्या होता है, पैसे मिलेंगे या नहीं मिलेंगे. बट जब मुझे 15 अगस्त को मेरे अकाउंट में ये पेमेंट आया तब मुझे ऐसा लगा कि हाँ ये सच है और मैं बहुत खुश हूँ और मैं इन सब लोगों का शुक्रिया अदा करना चाहती हूँ जो जो लोग इसमें इन्वॉल्व हैं. और मुझे ऐसे लगा कि हाँ कोई तो है जो बाकी लड़कियों के लिए भी कुछ सोच रहा है, तो उसके लिए मैं सबकी तरफ से आपका शुक्रिया अदा करती हूँ. मेरा नाम हरजिंदर कौर हैप्पी सिंह है, मैं काउंटर में रहती हूँ, वहीं पर मेरा काम चल रहा है. बात करवा क्या रहा? आपने ये जो फॉर्म कितने फॉर्म भरे इस योजना के? ये 1400 से ऊपर फॉर्म आ गए हैं. हाँ. अभी हमारे पास 150 फॉर्म और पड़े हैं जिसके अभी स्क्रूटनी हुई नहीं है. और प्रशांत दादा ठाकुर की हेल्प से हमने ये कैंप लगाया है और हमारा काफ़ी अच्छा गया है. आपने कैंप में जितना फॉर्म भरा 1400 फॉर्म आपने भरा है, तो उसमें से कितने लोगों को मिला है अभी तक? अभी हमारे कॉलिंग 700 तक हुई है. हाँ. तो उनमें से 500 के ऊपर हमारे अप्रूव हो चुके हैं और सबको पैसे भी आ चुके हैं. ऐसे आ चुके हैं? तो आपको क्या लगता है ये स्कीम के बारे में आप क्या बोलोगे? ये स्कीम देवेंद्र फडणवीस जी ने बहुत अच्छी स्कीम निकाली है लोगों के लिए, लड़की बहनों के लिए, कि उनको घर रह के एक इनकम उनको मिल रहा है 1500 का. वो 1500 अगर किसी दूसरे को पूछोगे तो बहुत कम है, मगर उनको अगर पूछोगे तो उनके लिए बहुत ज़्यादा मायने रखता है ये 1500 रुपये. और लोग खुद खुश होकर हमें कॉल कर रहे हैं कि मैडम हमारे 1500 हमें 3000 आ गए हैं, 2 महीने के हमारे अकाउंट में 3000 आ गए हैं. उनको बहुत अच्छा लग रहा है, खुद हमें फ़ोन करके बता रहे हैं सब लोग. हमारे कॉलिंग करने से पहले लोगों के हमें फ़ोन आने चालू हो गए हैं कि मैडम हमें फ़ोन पैसे आ गए हैं हमारे अकाउंट में लड़की बहन.